नमस्कार मंडळी, आजच्या या लघुनाटिकेचे शीर्षक आहे कहाणी तुमची आमची। हो, कहाणी तुमची आमची। याच्या आधी एक चेतावणी देऊन ठेवते, या नाटकातील सर्व पात्र आणि घटना अगदी खऱ्या असून याचा आपल्या दैनंदिन जीवनाशी पुरेपूर संबंध आहे आणि इथे आलेल्या सगळ्यांनी तो आपापल्याशी पडताळून पाहावा। या नाटिकेचे स्थळ आहे आपली लाडकी ओपीडी। पात्र आहेत मायबाप, पेशंट्स आणि आयुष्यातील उभ्या जवानीचे 10 वर्ष घास घासून सहनशीलता शिकणारे तुमच्या आमच्यासारखे गरीब बिचारे डॉक्टर्स। दिवस सोमवारचा अति उत्साहाचा, वेळ दुपारी 2:30 जेव्हा आपले आधीच 10 ते 12 पेशंट्स बघून झालेले असतात आणि प्रत्येकाला त्याच त्या प्रश्नांची उत्तरे देऊन आपण अगदी कंटाळून गेलेले असतो आणि पोटात भुकेची आग ओरडत असते ती वेगळीच। तेवढ्यात मित्रांनो, तेवढ्यात आपल्या 13वीला पुजल्यासारखी 13वी पेशंट आतमध्ये येते। अच्छा, अजून एक सांगायचंच राहिलं, इथे आता मी जे काही बोलून दाखवणार आहे ना ते पेशंट तपासताना प्रत्येक डॉक्टरच्या मनात किंवा डोक्यात कुठे ना कुठे चालू असतं। फरक फक्त एवढाच की मी स्टेजवर ते व्यक्त करून दाखवणार आहे। ठीक आहे, 13वी पेशंट आतमध्ये आली, तुम्ही एक मोठ्या स्माईल सोबत गरज नसतानाही तिला बसायला सांगता, ताई बसा। मग चालू होतो प्रश्नांचा सिलसिला। पहिला प्रश्न, क्वेश्चन नंबर 1, ताई नाव काय? ताईचा प्रतिप्रश्न, कुणाचं? माझं। माझ्या डोक्यात विचार येतो, अगं ताई तू पेशंट आहेस, मी डॉक्टर आहे, तुला त्रास आहे, तू माझ्याकडे आली आहे, तुलाच विचारणार ना ग, कुणाचं मजं, कुणाचं मजं। ठीक आहे असो। प्रश्न क्रमांक 2, वय किती? ताईचा परत तोच प्रतिप्रश्न, कुणाचा? माझा। अगं माय, काय करू देवा, कुठे पाठवलंस मला तू, कुणाचं मजं? अगं तुझा त्रास आहे, तू आली आहेस, तू पेशंट आहे, तर तुलाच विचारणार ना। असो असो, ठीक आहे, शांती शांती। मग प्रश्न क्रमांक 3, थोडा पर्सनल, कारण गायनाकमध्ये हा प्रश्न लागतोच सगळ्यांना, की ताई पाळी कधी आली होती? ताईचा पुन्हा प्रतिप्रश्न, कुणाची? माझी। अगं तुला मी माझ्या पाळीची तारीख विचारणार आहे का? नाही नाही, तू सांगच माझी पाळी कधी आली होती, नाही सांगच, एकदाची सांग, नाहीतर देवा उचल मला, उचल। अच्छा ठीक आहे, माझ्यासारखी लेडी गायनेकोलॉजिस्ट असेल तर ठीक आहे, एखादा मेल गायनेकोलॉजिस्ट असेल डॉक्टर जी सारखा, मग काय करणार, आली ना पंचायत। अच्छा, खरी मजा तर तेव्हा चालू होते जेव्हा आपण सोनोग्राफी करतो। सोनोग्राफीमध्ये PCPNDT फॉर्मवर सही घ्यावी लागते पेशंटची। हे पुढचे पूर्ण प्रश्न थांबवण्यासाठी आपण पेशंटला म्हणतो, ताई इथे अंगठा लावा। ताईला राग येतो, अंगठा? मॅडम मला सही येते। बर, मग आपण म्हणतो ठीक आहे करा इथे सही। ताईचा पुन्हा तोच गोड प्रश्न, आहा हा, कुणाची? माझी। आता मात्र तळपायाची आग मस्तकात जाते, सहनशीलतेचा अंत होतो, वाटतं देवा उचलून घे एकदाची, बस कर, बस बस, नाही जगायचं मला आता। आपण तिला म्हणतो, अगं तू तुझी सही करते ना, चुपचाप अंगठा लावायला सांग म्हटलं तर ते जमलं नाही तुला, कुणाची मजी, कुणाची मजी, कुणाची मजी। सही म्हटल्यावर तुझी करणार की दुसऱ्यांची करणार? त्या दुसऱ्या लाईनमध्ये बसलेल्या तिसऱ्या आजीबाईची कर सही, येते ना तुला कुणाची पण सही करायला? कर, कर एकदाची आणि कर मला मोकळी। अच्छा, अजून एक, माझ्यासारखे जे सेकंड जनरेशन गायनेकोलॉजिस्ट आहेत ज्यांना ऑलरेडी कुणीतरी सिनियर आहे घरामध्ये, त्यांची अजून एक व्यथा। फायदे तर आहेत ऑब्व्हियसली, नो डाऊट, पण व्यथा मेन, जे एकदम असे जे किर मारणारे, किट मारणारे पेशंट असतात ते बरोबर तुमच्या गळ्यात बांधले जातात, कारण त्यांनी ते 30-35 वर्ष सांभाळलेले असतात आणि आता त्यांना त्यांच्या हक्काचं कुणीतरी माणूस भेटलेलं राहतं त्यांच्या गळ्यात पेशंट बांधायला। पेशंट पण सुटू नये ना, ते पण इम्पॉर्टंट आहे। हां, तर जाव जाव पूजा मॅडम, नया हायटेक मॅडम, हायटेक एज्युकेशन लेके आहे, बहुत हुशार आहे, बहुत अच्छे से समझाते, जाओ जाओ उनके पास जाओ, तो उनको बहुत अच्छे से पता है, वो समझाते। पेशंट येते पूजा मॅडम के पास, टक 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 बसतात, पूजा मॅडम समजवतात, 1 तास 1.5 तास झालं, समजलं पेशंटला सगळं। त्याच्यानंतर जेव्हा फीस मागतो तेव्हा,
भाई साहब हम 50 साल से ये दवाखाने में आ रहे, बड़े भाई साहब ने तो कभी इतना पैसे नहीं लिए, तुम इतना फीस कैसा मांगते, असं सगळं चालू होतं। माझ्या मनात येतं, खाला माझी सासू 60 वर्षाची, हाँ मेरी सास 60 साल की, अच्छा ये दवाखाना चालू होके हुआ 30 साल, अच्छा वो तो छोड़ो, तुम्हारा खुद का उम्र भी 50 के ऊपर नहीं है, तुम 50 साल से कैसा आते, हाँ पण करणार काय, आलिया भोगासी असावे सादर। ठीक आहे, जेव्हा असं कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होतो तेव्हा आमचं हक्काचं कुरकुरण्याचं ठिकाण म्हणजे डॉक्टर अतनूरकर सर। तर एकदा असं सरांकडे कुरकुरत असताना, सर देखो ना ऐसा करते पेशंट, कुणाचं मज़ और ऊपर से फीस भी नहीं देते, सर देखो ना कैसा करना, तर सरांनी मला फार छान उत्तर दिलं। सर का जवाब भी लाजवाब था। सर ने बोला, बेटे तुम तो अभी अभी मार्केट में आए हो, एक बहुत सीनियर प्रैक्टिशनर है नांदेड़ में, जिनका नाम मेरे को नहीं पता क्योंकि सर ने नहीं बताया, ठीक है, ऐसे सीनियर प्रैक्टिशनर के पास एक आजीबाई आती, वो आजीबाई को बैठने को बोलने के बाद में सर ने क्वेश्चन पूछा, प्रश्न विचार लो सरानी, आजीबाई झोप येते का, आजीबाई चं उत्तर, कसे डॉक्टर साहेब कधी आली तर येते नाही तर नाही भी येत। एक मिनटाची गंभीर शांतता। मग प्रश्न क्रमांक 2, आजीबाई झोप लागते का, कसे डॉक्टर साहेब कधी लागली तर लागते नाही तर नाही भी लागत। पुन्हा मग सरांचं अजून दुसऱ्या मिनटाची गंभीर शांतता। मग सर काहीतरी विचार करून तिला प्रिस्क्रिप्शन लिहून देतात। आजीबाई आपल्या हातात प्रिस्क्रिप्शन घेते, सगळं कळाल्यासारखं एकदा त्याच्यावरून नजर फिरवते आणि सरांना विचारते, सर तुम्ही एवढं सगळं तर लिहून दिलंय मला, फरक पडेल का? सरांचं उत्तर काय मंडळी, सरांचं उत्तर काय? सर बोलले, पडला तर पडल नाहीतर नाही भी पडणार। अशा पद्धतीने डॉक्टर साहेब जोमात आणि आजीबाई कोमात। तर मंडळी आपलं प्रॅक्टिस करताना प्रत्येक क्षण एन्जॉय करा आणि गाणं गात राहा। कुठलं? यू ही चला चल राही, यू ही चला चल राही, कितनी रंगीन है ये दुनिया, भूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया। थैंक यू, थैंक यू वेरी मच। थैंक यू पूजा, दैट वॉज सो अमेजिंग।